मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये चाललो आपण सडावाघापूरला, म्हणजे साताऱ्यातील रिव्हर्स वॉटरफॉल, उलटे वाहणारे झरे. 35 किलोमीटर आहे. पाऊस थांबला, ऊन पडलं तर. साताऱ्यावरून फक्त 45 किलोमीटरवरती आहे सडावाघापूर. डोंगराची सुरुवात होताच आपल्याला आजूबाजूला झरे दिसायला सुरुवात होईल. आपण इथे जरा 5 मिनिटं थांबू. आपण पोचलोय सडावाघापुराच्या डोंगर माथ्यावर. तर आता आपण धबधब्यापाशी जाऊया. सुजित दादा, काय वाटतं? सकाळचे 12:30 वाजलेत. Walking out of time, looking for a better place. Something's on my